जळगावमध्ये नगराध्यक्ष अतुल पाटील आणि मुख्याधिकारी सोमनाथ आढाव यांच्यावरती रॉकेल फेकण्याचा प्रयत्न झाला. माजी नगराध्यक्ष बाळू शिर्के यांच्याकडून हा प्रयत्न झाला. अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न माजी नगराध्यक्षाने केलाय. इतर काही नगरसेवकांवरती देखील त्यांना रॉकेल फेकण्याचा प्रयत्न केलाय. बाळू शिर्के या माजी नगराध्यक्षाकडून हा प्रयत्न करण्यात आला. माझे सहकारी विकास भदाणे आता आपल्या संपर्कात आहेत. विकास, अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी आहे. स्वतः माजी नगराध्यक्ष असलेल्या एका व्यक्तीनं अशा पद्धतीनं असं कृत्य करणं हे खरंच धक्कादायक आहे. या नगरसेवकाची, या माजी नगराध्यक्षाची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे का? अजित, बरोबर आहे. पहिली गोष्ट म्हणजे नगर अध्यक्षाने त्या ठिकाणी, माजी नगराध्यक्ष, त्यांनी अतिक्रमण केलं. त्यांची अतिक्रमित त्या ठिकाणी टपरी होती, ती हटवण्यासाठी पालिकेचे मुख्याधिकारी आणि काही नगरसेवक गेले असता त्यांनी रॉकेलची कॅन त्या अधिकाऱ्यांच्या दिशेने फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढचा अनर्थ होण्यापूर्वीच पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतले, त्याच्या मुलाला आणि त्याला, आणि आता पोलिसात त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणणे आणि जीवे मारण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित, विकास, या सगळ्यानंतर हे आता हा माजी नगराध्यक्ष नगरसेवक आहे का, त्याच्या कुटुंबातलं कोणी नगरसेवक आहे का, हे अतिक्रमण त्याचं होतं का, असं असेल तर त्याचं पद रद्द करण्याबाबतीत काही हालचाली होतील का? अजित, विशेष म्हणजे दोघं पती पत्नी बाळासाहेब शिर्के आणि त्यांच्या पत्नी यावलचे नगराध्यक्ष राहून चुकलेले, आणि त्यांच्या पत्नी सुद्धा विद्यमान पद हे अपात्र ठरवलं जाऊ शकतं. त्यामुळे नेमकं प्रशासन नेमकी काय कारवाई करते हे आपलं बघणं. कडक कारवाई या सगळ्यावरती व्हायला हवी. शहर जर अतिक्रमण मुक्त होत असेल आणि काही लोकप्रतिनिधी किंवा माजी लोकप्रतिनिधी गुंडगिरी करत असतील तर त्यांना योग्य वेळी वेसण घालायलाच हवी. धन्यवाद विकास या माहिती करता आपल्या. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.